नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपण एक्सेलचा उपयोग करून नंबर्सच्या वेगवेगळ्या पॉवर्स किंवा स्क्वेअर रूट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करू शकतो। तर सर्वप्रथम आपण डाटा एंटर करूया। इथे मी एक नंबर एंटर करत आहे ज्यावर मी पॉवर फंक्शन वापरणार आहे। त्यानंतर आउटपुट साठी सेल सिलेक्ट करूया, त्यामध्ये इक्वल टू साइन प्रेस करूया। एक्सेल मध्ये पॉवर फंक्शन साठी कॅपिटल लेटर्स मध्ये POWER हे फंक्शन वापरलं जातं। आपण बघू शकतो त्याच्या आउटपुटचं एक्सप्लेनेशन। त्याच्यानंतर राउंड ब्रॅकेट मध्ये पॉवर फंक्शन साठी आवश्यक दोन आर्ग्युमेंट्स आहेत ते एंटर करणार आहोत। पहिला आर्ग्युमेंट आहे नंबर, म्हणजे ज्या नंबरची आपण पॉवर काढणार आहोत ती सेल सिलेक्ट करणार आहोत। त्यानंतर कॉमा देऊन आपल्याला कोणती पॉवर हवी आहे, सपोज आपल्याला 12चा स्क्वेअर हवा असेल तर आपण इथे 2 एंटर करूया, कारण स्क्वेअर म्हणजे सेकंड पॉवर। त्यानंतर शेवटी एंटर की प्रेस करणार आहोत। अशा पद्धतीने आपण पॉवर फंक्शनचा वापर करून एक्सेल मध्ये 12चा स्क्वेअर शोधलेला आहे। सेम फंक्शनचा वापर करून आपण 12चा इतरही पॉवर शोधू शकतो। इथे आपण उदाहरणार्थ क्यूब शोधूया। आपण सेम प्रोसेस वापरणार आहोत, फक्त 2 ऐवजी 3 टाइप करणार आहोत आणि एंटर प्रेस करणार आहोत। अशा पद्धतीने आपण दिलेल्या नंबर्सच्या कुठल्याही पॉवर्स एक्सेल मध्ये POWER हे फंक्शन वापरून कॅल्क्युलेट करू शकतो। आता आपण बघूया एक्सेल मध्ये स्क्वेअर रूट कसा फाइंड करणार। त्यासाठी आपण डाटा एंटर करणार आहोत। इथे मी एक नंबर एंटर करत आहे 100। आउटपुट साठी म्हणजे स्क्वेअर रूट साठी सेल सिलेक्ट करणार आहोत, त्यामध्ये इक्वल टू साइन प्रेस करणार आहोत आणि एक्सेल मध्ये स्क्वेअर रूट काढण्यासाठी कॅपिटल SQRT हे फंक्शन वापरले जातं आणि आर्ग्युमेंट म्हणजे ज्या नंबरची आपल्याला स्क्वेअर रूट काढायचा आहे त्याची सेल आपण सिलेक्ट करणार आहोत आणि त्यानंतर एंटर की प्रेस करणार आहोत। अशा पद्धतीने आपण एक्सेल मध्ये स्क्वेअर रूट काढू शकतो। तर मग आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं की नंबरचे पॉवर काढण्यासाठी एक्सेल मध्ये POWER हे फंक्शन वापरले जाते, तर स्क्वेअर रूट काढण्यासाठी SQRT हे फंक्शन वापरले जाते।